जुबान बन गए, दिल में मेरे मेहमान बन गए। आपकी तारीफ में क्या कहें, आप हमारी जान बन गए, आप हमारी जान बन गए। बहुत ही सुंदर तरीके से आपने खेला। ओके, तर नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे एस बी टेटस एडिटरमध्ये। तर भावांनो, आता तुम्ही टेटस प्रिव्ह्यूमध्ये आपला व्हिडिओ बघितला असेल, तुम्हाला व्हिडिओ यार आवडला असेल तर यार मग व्हिडिओला एक लाईक करून टाका। तुम्ही चॅनलवर नवीन आला असेल, पहिल्यांदाच आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे यार इथं आपण रोजच अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो। त्याची नोटिफिकेशन तुम्हाला हवी असेल, नोटिफिकेशन तुम्ही ऑलवर सेट करून ठेवा। आणि भावांनो, अशा प्रकारे व्हिडिओ बनवणं तर खूप सोपं असणार आहे। तुम्हाला जे हा व्हिडिओ कंप्लीट बघायचा आहे, कारण की थोडी इफेक्ट वगैरे तुम्हाला गोंधळू शकतात, त्यामुळे यार व्हिडिओ तुम्हाला पूर्णपणे बघायचा आहे। आणि बघा, आता सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, व्हिडिओ क्रिएट करण्यासाठी आपल्या वेबसाईटवर चालले जात आहे। तिथे तुम्हाला या दोन प्रीसेटची गरज पडणार आहे, या दोन प्रीसेट भेटणार आहेत। तर दोन्ही प्रीसेट तुम्ही आपल्या अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे, सेक इफेक्ट आणि बीटमार्क। आणि पाहून व्हिडिओमध्ये आपण जे बी काही इमेजेस वापरले असणार आहे, सर्व इमेजेस तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिले आहे, तिथून तुम्हाला डाउनलोड वगैरे सर्व करून घ्यायचं आहे। तर आता व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला इथे या ठिकाणी बीटमार्कला तुम्ही ओपन करा। ज्यावेळेस ओपन कराल त्यावेळेस बघू शकता तुमच्यापाशी काही ग्रुप्स अँड अशा प्रकारे काही राहणार आहेत, ठीक आहे, लेयर वगैरे। तर हे जे लेयर आहे यामध्ये तर तुम्ही काही चेंज करू नका। जे फाउंड असणार आहे ते अलाइट मोशनचे वापरले असणार आहे, त्यामुळे ते रिमूव्ह पण होऊन जाणार नाही। त्या मिसिंग फाउंडची प्रॉब्लेम तुम्हाला जास्त तर येणार नाही। जरी आली तरी तुम्हाला काय करायचं आहे, तर या टेक्स्टमध्ये क्लिक करायचं आहे, एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे आणि इथून भावून तुम्हाला जे कोणते म्हणजे फाउंड हवे आहेत ते तुम्ही ॲड करू शकता, ठीक आहे। तर अलाइट मोशनमध्ये खूप चांगल्या प्रकारे फाउंड पण दिलेले आहेत राव, तर ते पण तुम्ही वापरू शकता दुसरे कोणते ॲड करण्याऐवजी। तर आणि जे का तुम्हाला हवाले जे मराठी जर फाउंड हवे असेल भावानं, तो डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघून घ्या। त्या व्हिडिओमध्ये आपण तेवाले फाउंड दिले होते, ठीक आहे। तर बघा, आता या अशा प्रकारे तुम्हाला करायचं आहे आणि जस्ट आता आपल्याला हे इमेजेस चेंज करून घ्यायचे असेल आणि या ठिकाणी बघू शकता एक मधातून मस्त एक छानपैकी इमेज आपला येत होता, स्क्रोल होत होता, तो पण इमेज आपला इथे काही दिसत नाही आपल्याला, ठीक आहे। तर ते सर्वात आधी आपण इथे आणून घेऊया। तर त्यासाठी कसं काय करायचं आहे, आपल्याला स्टार्टिंगला आल्याच्यानंतर इथं या ठिकाणी बघू शकता सर्वात खाली जे ग्रुप दिलेला आहे त्या ग्रुपवर क्लिक करा, एडिट ग्रुपमध्ये चालले जा। एडिट ग्रुपमध्ये गेल्याच्यानंतर काय अशा प्रकारे असणार आहे भावनो। तर ठीक आहे, या इमेजला एक इफेक्ट आपला म्हणजे एक इफेक्ट आपण याच्यामध्ये टाकलेला आहे। तर आता आपल्याला काय करायचं आहे, जस्ट या खालच्या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, सॉरी आपल्याला वरच्या इमेजमध्ये क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे। या ठिकाणी एक इफेक्ट आपला अनहाईट असेल तर जस्ट त्याला हाईट करायचं आहे, बॅक जायचं आहे